पाटबंधारे प्रकल्पाचा जो हा गोव्याला जाणारा डावा कालवा आहे, या कालव्यावर साटेली बेळशी भोमवाडी आपण माझ्या पाठी पाहू शकते। याच पुलानजीक या कॅनलमध्ये रात्री 2:45च्या दरम्यान एक स्कॉर्पिओ गाडी आतमध्ये पडून एका महिलेचा मृत्यू झाला। गोवा वजरी येथील हे रहिवासी असे आहेत आणि त्यांचं कुडाशे वानोशी या ठिकाणी तिचं माहेर घर आहे। ती कोल्हापूरला आपल्या पतीला तिकडे त्यांनी उपचारासाठी ॲडमिट केलं होतं आणि ती काल रात्री 2:45च्या दरम्यान या ठिकाणी आपल्या माहेरी जात होती, कारण त्यांची गाडी तिथे होती आणि मामाची गाडी घेऊन ते कोल्हापूरला गेले होते आणि तीच गाडी पुन्हा ठेवून ती आपली गाडी घेऊन वजरीला जाण्याचा हा त्यांचा विचार होता। ते ह्या मार्गाने कुडाशा भोमवाडी कुडाशा हाटेली बेळशी भोमवाडी येथून ते आपल्या कुडाशा वानोशी येथे जात होते आणि अचानक नजरहटी आणि दुर्घटना घटी असं जर म्हणतात तसं हा प्रत्यय या ठिकाणी आज झालेला आहे आणि डायरेक्ट थेट गाडी ही कॅनलमध्ये पडलेली आहे आणि कॅनलमध्ये पाणी होतं आणि त्या कॅनलच्या पाणीमध्ये ती महिला आज तिचा रात्री मृत्यू झाला। तो जो चालक होता तिचा मुलगा याने धावाधाव केली इकडे तिकडे। 2:45च्या दरम्यान जी घटना घडली त्यावेळी रात्रीच्या वेळी कोणीच इथं नव्हतं। त्याने शेजाऱ्यांना उठून आणलं आणि त्यानंतर शर्थीचे प्रयत्न केले तरी तर तिचा त्या महिलाला ते वाचवू शकले नाही, असा हा प्रकार घडलेला आहे। त्यानंतर स्थानिकांनी या ठिकाणी मदत कार्य केलं, JCBच्या सहाय्याने तिला बाहेर काढलं आणि 108मध्ये घालून तिला साटेली बेळशी या ठिकाणी तिला आज पोस्टमॉर्टमसाठी नेलेलं आहे आणि तिच्या आता बरेचसे नातेवाईक गोव्यातून नातेवाईक या ठिकाणी आलेले आहेत। अशी ही दुःखद घटना आज या ठिकाणी घडलेली आहे। लव परब दोडामार्ग।